चला चला राहू दे तेवढा आहे तेवढंच बाबा मला घेतलं नाही मला नाही पुढे म्हणून सगळं कोण करू ना म्हणले तुमचा पुटरा आहे नाही गावामध्ये विजेचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भीषण झालेला होता. गावामध्ये शिमला मिरचीचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतलं जातं पण हंगामामध्ये त्या उत्पन्नासाठी लागणारी वीज मात्र ग्रामस्थांना मिळत नव्हती. त्यातच मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी बिनविरोध ग्रामपंचायत करणाऱ्याला 21 लाखाचं बक्षीस देऊ असं जाहीर केलं. ग्रामस्थांनी असं ठरवलं की बाबा या 21 लाखाच्या माध्यमातून आपल्या गावाचा शेतीचा महत्वाचा असलेला विजेचा प्रश्न आपण सोडवू शकतो असं ग्रामस्थांच्या लक्षात आलं आणि केवळ विजेचा प्रश्न मार्गी लागेल या मुद्द्यामुळे सगळे ग्रामस्थ एकत्र आले आणि ग्रामपंचायत बिनविरोध करायचा निर्णय घेतला. स्थापनेपासून पहिल्यांदाच पडसाळी ही उत्तर सोलापूर तालुक्यातील 9 सदस्य संख्या असलेली ग्रामपंचायत यंदा बिनविरोध झालेली आहे. शेतीच्या प्रश्नात किंवा ढोबळी मिरचीमध्ये महाराष्ट्रात अग्रेसर असलेलं हे गाव आहे. या गावातील ढोबळी मिरची राजस्थान मध्य प्रदेश दिल्ली हरियाणा पंजाब गुजरात या राज्यामध्ये विक्रीसाठी पाठवली जाते आणि या ढोबळी उत्पादक शेतकऱ्यांना विजेच्या प्रश्नापासून सुटका व्हावी यासाठी ही ग्रामपंचायत बिनविरोध केलेली आहे. या बिनविरोध ग्रामपंचायतीचं यश ज्या वेळेला आमदार यशवंत माने या गावासाठी विजेचा प्रश्न सोडवतील त्यावेळेलाच खरं यश या ग्रामपंचायतीचं बिनविरोध झालेलं असेल असं वाटतं. धन्यवाद.